सुप्रभात मित्रांनो, मी डॉक्टर परेश फालक आणि बांफमधल्या प्रसन्न सकाळी तुमचं स्वागत आहे. मस्त सूर्योदय होतो आहे. ॲक्च्युली झालेला आहे ऑलरेडी, पण डोंगरांच्या मागून तो अजून आलेला नाही आहे. चला थोडी वाट बघूया त्याची. आज पहाटेच मी बाहेर पडलोय बॅम्फचा फेरफटका मारायला. एवढ्या सकाळी मार्केट आणि हॉटेल्स अजून उघडायची आहेत, त्यामुळे पर्यटकांची गर्दी सुद्धा नाही. किती छान कल्पना आहे ना. रस्त्यांना पॉलिटिशियन्सची, नेत्यांची नावं देण्यापेक्षा, मनुष्यांची नावं देण्यापेक्षा प्राण्यांची नावं दिली तर काय वाईट आहे. प्राणी, पक्षी, वा, सुंदर कल्पना आहे. संपूर्ण टाऊनच अस्वलांनी भरलेलं आहे. मागील 25 वर्षांपासून 21 जून हा दिवस येथील मूळ निवासी लोकांचा इतिहास आणि वारसा उत्सव म्हणून साजरा करण्यात येतो. संयोगाने आज 21 जून आहे. काही वेळाने आम्ही पोहोचलो बॅम्फच्या हेरिटेज रेल्वे स्टेशन जवळ. अतिशय साधं आणि सोपं छोटंसं स्टेशन आहे आणि त्याजवळ आम्हाला दिसलं बॅम्फ स्कूटर कंपनीचं ऑफिस. मग काय, 2:30. नाही, इट्स परफेक्ट. या 2:30. येस, आम्ही स्कूटर रेंट केली. केलं. येस. बाय बाय. बाय. थँक See यू. you. See you in 2 hours. आय थिंक तो मॅप हे घे. हां, तेच म्हटलं मला. इथे तासाच्या हिशोबाने स्कूटर रेंट करता येते. आम्ही 2 तासांचे $136 दिले. बॅम्फमधील पर्यटक स्थळांपैकी आम्ही गोल्फ कोर्सचा लूप निवडला होता.
आर गोइंग टू टेक सर्कल राईट. हां खाली जायचं. मॅक्झिमम स्पीड इज 30. वी आर बिलो 20. This is Banff Trail. Where are you trying to go? Hello. We are trying to go to Banff Falls. Right there. Oh, So yeah. can we go straight? Go around like that. Okay. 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 Park over somewhere out of the way. Okay. Okay. Thank you. Yeah, it's right there. Yes. येताना करणार. आपण आता थांबतो कुठे? आपण सरळ निघतोय ना. हा Banff Falls व्ह्यू पॉइंट आहे आणि गोल्फ रिव्हर्स कडे चाललोय ना आपण आता. हो, हो. हा बस मग वी आर राईट. गोल्फ कोर्स. हा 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 हा. Oh my God. These are bunkers on the golf course. Woo-hoo-hoo. खरोखर हा एक अफलातून अनुभव होता. खूप मजा आली. बघा आपण कुठे आहोत. हा आहे बो फॉल्स म्हणजे बो नदीवरचा वॉटरफॉल. फेरमॉन्ट बॅम्प स्प्रिंग हॉटेलमधूनही आम्ही चक्कर मारला. वाह, काय सुंदर दृश्य आहे हे. सरळ आता आपण हे बाम्फ ॲव्हेन्यू वाला हा. स्कूटर परत केल्यावर आम्ही बो नदीच्या दिशेने निघालो. आणि नदी किनारी निवांत संध्याकाळ घालवली. बो रिव्हर. थंड थंड पाणी. थंड थंड पाणी. आज बॅम्फ मधला आमचा शेवटचा दिवस आहे म्हणून मग आम्ही एक फेरफटका मारायला निघालेलो आहोत. छान शांत सायंकाळ आहे आणि मजा येते फिरायला. तुम्ही सगळे म्हणत राहता ना एकटा एकटा व्हिडिओग्राफी करतो, बायकोला घेत नाही. हे घ्या बायको सोबत.
सायंकाळी आम्ही जेव्हा आमच्या हॉस्टेलवर पोचलो तिथे एक सरप्राईज आमची वाट पाहत होतं. आज तिथे कॅरिओकी नाईट होती. एकूणच आम्ही बॅम्फ टूर खूपच एन्जॉय केली. आय होप तुम्ही सुद्धा केलीच असेल. चला तर भेटूया पुढील एपिसोडमध्ये. तोपर्यंत टेक केअर. बाय बाय.